मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आता वाजले आहेत सकाळचे 7:30 आणि जसं तुम्ही पाहिलं सकाळी 5 वाजता उठली, त्याच्यानंतर अंघोळ वगैरे देवपूजा हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही 1 तास फिरायला गेलो। तिथून आलो, मुलांची शाळेची वगैरे तयारी केली, त्यांना स्कूलला पाठवलं, तर ते आता गेले आहेत स्कूलला आणि त्याच्यानंतरचं मग माझं रुटीन कसं सुरू होतं ते तुमच्यासोबत मी शेअर करते। चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया।
आता मी छान केस वगैरे घालते, कारण सकाळचा असं रुमाल बांधून ठेवलेला आहे. आज केस धुतले होते मस्त सकाळी उठल्या उठल्या, कारण काल मी हेअर ऑइल केलं होतं. आणि खूप जणांनी मला प्रश्न विचारले होते की तू केसांना काय लावते असं म्हणून. तर मी आता सध्या लॉरियलचा शॅम्पू वापरते आहे, आणि याच्या आधी मी वाटिका शॅम्पू वापरत होती. असं काही नाही मी असं कुठला एकच शॅम्पू वापरते असं नाहीये, पण मी तेल आहे ना ते 2-3 प्रकारचे तेल आहे तेच वापरते माझ्या केसांना. तर मी मागे तुमच्यासोबत ते शेअर पण केलं होतं व्हिडिओमध्ये, कोरफड आणि मेथी दाण्यांचं तेल. तर तुम्ही ते चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता की मी ते तेल कसं बनवते ते. तर खूप छान तेल आहे ते, त्याच्यामुळे आपले केस लवकर वाढतात आणि दाट पण होतात, गळणं थांबतं केसांचं. तेल मी वापरते केसांसाठी आणि ते तुम्ही बघू शकता. तसंच जास्वंदाचं पण मी बनवते घरीच, आणि अजून मार्केटमध्ये आहेत 1-2 तेल, ते पण कधी कधी मार्केटमधून मी आणते. जेव्हा कधी आणत जाईल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आता सध्या मी कोरफडचं लावते केसांना तेल, आणि लॉरियलचा शॅम्पू वापरते आहे. तर चला मग आता केस वगैरे घालते, आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया, आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. Thank you.